ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस, जावा SD, रुबाबदार सिंधुदुर्गवासियांच्या सेवेत शानदार. पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ, कणकवली. प्रोप्रायटर कुमार साईश विशाल कामत. संपर्क 72 64 82 42 42. राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांना आमदार वैभव नाईक यांनी पत्र दिले. आमदार दीपक केसरकर यांची सुरक्षा कायम ठेवा. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी कोणाचीही सुरक्षा कमी केली नाहीये. निवडणुका आल्यावर दहशतवाद केसरकरांना आठवतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दहशतवाद आम्ही मोडलाय, त्यामुळे माझी सुरक्षा काढून दहशतवादाचा बाऊ करणाऱ्या केसरकरांना ती द्यावी अशी मागणी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याकडे केल्याची माहिती शिवसेना आमदार वैभव नाईक यांनी दिली आहे. कणकवली येथील विजय भवन येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी माजी नगरसेवक भूषण परुळेकर, सचिन आचरेकर आदी उपस्थित होते. पुढील काळात आमदार दीपक केसरकर यांच्या विरोधात आम्ही घोषणा देणार नाही. नेहमी दहशतवादाचा मुद्दा ते कायम करतात. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी कोणाचीच सुरक्षा काढली नाही, त्यामुळे माझी सुरक्षा काढत ती केसरकरांना द्यावी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दहशत कोणी मोडून काढली, कोणी लढा दिला हा जनतेला माहीत आहे. माझा जीव धोक्यात घालून 2009 साली नारायण राणे यांच्या विरोधात मी लढा दिला. 2 वेळा माझ्यावर हल्ला झाला. त्यावेळी कार्यकर्त्यांना कोणी ताकद दिली हे देखील जनतेला माहिती आहे. केसरकर यांचा दहशतवाद केवळ निवडणुका आल्या की दिसतो असा टोला आमदार वैभव नाईक यांनी लगावलाय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.